नमस्कार मित्रांनो, ही आहे बाजरी. हिला आता पूर्णपणे दाणे भरलेत. पाखरांचा कलकलाट सुटलाय. आता पाखरांनी आता रानातच घरटे बांधलेत. जवळच प्रत्येक झाडांना असे वरती घरटे बनवलेत आणि जवळच त्यांना खायला पण भरपूर पक्षी येतात. भरपूर बाजरी खाऊन जातात. बिंदास खाऊ द्या, काय खायचं तेवढं खाऊ द्या. शेतकऱ्याचं मन मोकळं आहे, किती पण खाऊ द्या. पक्ष्यांसाठी उरलेले आपल्यासाठी.